गणेश। आपल्या नावाप्रमाणेच विशाल विचार आत्मसात करून वयाच्या अवघ्या 33व्या वर्षी एक यशस्वी उद्योजक, राजकारणी आणि समाजकारणी अशा अनेक बिरुदावली मिळवत युवा उद्योजक व कार्यकर्ते विशाल परब यांनी आपली ओळख अनोख्या पद्धतीने केली। महागड्या गाड्या घेऊन फिरणारा आणि राणे कुटुंबाशी थेट ओळख असल्यामुळे कट्टर राणे समर्थक म्हणून जगणारा हा कार्यकर्ता कितीही यशस्वी झाला तरी त्याचे पाय आजही जमिनीवरच आहेत। कोणताही बळीजाव न करता समोरच्या व्यक्तीला आदर देऊन आपलेसे करण्याचा त्यांचा स्वभाव असल्यामुळे पुढील राजकीय जीवनात ते नक्कीच यशस्वी होणार आहेत। त्यांच्या या प्रवासाला ब्रेकिंग मालवणी टीमकडून त्यांच्या वाढदिवसांची लाख शुभेच्छा।